आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। राज्य सरकारकडून राष्ट्रीय रक्त धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील शासकीय रक्तपेढ्यांमार्फत खासगी रुग्णालयात केल्या जाणाऱ्या रक्त पुरवठा सेवा शुल्काचे नवीन दर लागू करण्यात आलेत। सरकारी रुग्णालयात उपचार घेणाऱ्यांना ही सेवा मोफत मिळणार आहे। मात्र खासगी रुग्णालयात उपचार घेणाऱ्यांना शासकीय रक्त केंद्राकडे एका रक्तपिशवीचा दर 450 होता, तो दर आता 1,100 रुपये करण्यात आल्यानं आर्थिक भुर्दंड बसणार आहे। ही दरवाढ तात्काळ रद्द करावी अशी मागणी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी केली आहे। जर ही दरवाढ रद्द झाली नाही तर रक्ताचं आंदोलन करण्याचा इशारा युवा रक्तदाता संघटनेने दिलाय। राज्य शासनाने केलेल्या रक्ताच्या पिशवीच्या दरवाढी संदर्भात सर्वसामान्यांना न परवडणारी अशी ही दरवाढ आहे। तर त्यांनी जे नियम लावलेले आहेत आणि जे काही दरवाढ लावलेली आहे ती अशी आहे की शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांना पूर्णपणे रक्तपिशवी ही मोफत दिली जाणार आहे। पण त्याचप्रमाणे जिथे आपण खासगी रुग्णालयामध्ये जे रुग्ण उपचार घेत असतील तर त्यांच्यासाठी 1,100 रुपये होल ब्लड अशी रक्तपिशवीची त्यांनी दर वाढ केलेली आहे। पहिल्यांदा ही 450 रुपयाला रक्तपिशवी मिळत होती, तर तीच आज रक्तपिशवी 1,100 रुपयाला मिळत आहे। ही सर्वसामान्यांना न परवडणारी आहे। आणि त्याचप्रमाणे जर खासगी रुग्णालयामध्ये जरी उपचार घेत असलेला रुग्ण जर ब्लड कार्ड घेऊन आला तर त्या ब्लड कार्डवरती बॅग फ्री मिळणार आहे। पण जर ब्लड कार्ड नसेल तर ते 1,100 रुपये हे त्यांना अदा करावेच लागतील, त्याशिवाय होणार नाही। तर त्यांनी असे रेट लावले की होल ब्लडचा रेट 1,100 रुपये पर युनिट लावलाय, त्याचप्रमाणे पॅक रेट सेल 1,100 पर युनिट लावलाय। बाकीचे नो चेंजेस केलेले आहेत फ्रेश फ्रोझन प्लाझ्माच्या संदर्भात वगैरे। तर ही जी झालेली दरवाढ आहे ही राज्य शासनाने विचार करून लवकरात लवकर मागे घेण्यात यावी। जर दरवाढ मागे घेण्यात आली तरच याचा सर्वसामान्य लोकांना त्याचा दिलासा मिळणार आहे। कारण नातेवाईकांवर हा भार पडणार। जे रुग्ण उपचार घेत असतील तर त्या जे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण उपचार घेत असतील त्यांचा काही प्रश्न नाही, पण जे खासगी रुग्णालयामध्ये जातात आणि जास्तीत जास्त ब्लडची रिक्वायरमेंट ही जास्त करून डिलिव्हरीच्याच पेशंटना असते आणि 70 ते 80% लोक डिलिव्हरीसाठीच ब्लड लागतं आणि होल ब्लडची रिक्वायरमेंट ही मोठ्या प्रमाणात आहे। तर ही लवकरात लवकर राज्य शासनाने याच्यावर विचार करून ही दरवाढ कमी करण्यात यावी आणि एलायझा टेस्ट कंपल्सरी केल्यामुळे जे ताबडतोब रक्त मिळत होतं, ब्लड डोनेट केल्यानंतर ब्लड बॅग इश्यू केली जात होती, ती सुद्धा आज ब्लड बॅग इश्यू केली जात नाहीये। कारण एलायझा टेस्टसाठी जवळपास 8 ते 9 डोनर दिल्यानंतर त्या बॅगमध्ये ती एलायझा टेस्ट केली जाते। यासाठी पण लवकरात लवकर कोणताही तोडगा त्यांनी काढावा, विचार विनिमय करावं आणि ही जी झालेली दरवाढ आहे ही दरवाढ लवकरात लवकर कमी करावी। आणि ही जी दरवाढ जर नाही कमी झाली तर युवा रक्तदाता संघटनेमार्फत आम्ही रक्ताचं आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहोत। तर लवकरात लवकर शासनाने गांभीर्याने यावर लक्ष द्यावा आणि रक्ताचा विषय आहे त्यामुळे रक्ताच्या विषयाकडे कोणत्याही प्रकारचा दुर्लक्ष करू नये, सर्वात महत्वाचा विषय आहे। त्यामुळे या विषयावर लवकरात लवकर शासनाने विचार करून निर्णय घ्यावा। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीतील जी रिक्त पदं आहेत ती तातडीने भरण्याबाबत आम्ही जवळपास गेले 6 ते 7 महिने आम्ही यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहोत। तर ह्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीतील बरीचशी रिक्त पदं आहेत, त्यामध्ये रक्तपेढी तंत्रज्ञ, त्यासाठी अधिकारी वर्ग जो लागतो ती, अशी टोटल 9 पदांपैकी 8 पदं ही रिक्त आहेत। टेम्पररी बेसिसवर 3 कर्मचारी काम करतायत आणि ज्यावेळी ही रिक्त पदं भरली जातील त्याचवेळी इकडच्या ब्लड बँकेला
ते संपूर्ण स्टाफ ज्यावेळी होईल त्याचवेळी ब्लड कॅम्प घेण्यासाठी म्हणा किंवा ब्लड स्टोरेज करण्यासाठी म्हणा किंवा ब्लडचं जे कलेक्शन असतं ते करण्यासाठी जी माणसं लागतात ते ज्यावेळी हा स्टाफ पूर्ण कम्प्लीट होईल त्यावेळीच ही रिक्त पदं जेव्हा भरतील त्यावेळीच ही ब्लड बँक पूर्णपणे सुरळीत चालणार. अन्यथा ही ब्लड बँक बंद करण्याची वेळ सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील जी रक्तपेढी आहे त्या रक्तपेढीवर आज जवळपास आपल्या शहराच्या आजूबाजूतील किंवा आपल्या तालुक्यातील बरीचशी गावं आहेत जी आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीवर डिपेंड असतात. ज्याप्रमाणेच आज डॉक्टर दुबाटकर सर यांच्याकडे डिलिव्हरीसाठी जे संपूर्ण दिवसभर जेवढं ब्लडची रिक्वायरमेंट असते ती संपूर्णपणे ही दुबाटकर सरांच्याच रुग्णांची असते. त्यामुळे प्रशासनाने हा विषय जो आहे हा गांभीर्याने घ्यावा यासाठी आम्ही आज मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांना सुद्धा आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले स्थानिक आमदार जे दीपकभाई केसरकर आहेत यांच्या मार्फत आम्ही आज मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय पोहोचवलेला आहे. तर लवकरात लवकर जी ही रिक्त पद आहे ही तातडीने भरण्यात यावी आणि इकडच्या रुग्णांची जी गैरसोय होते ती लवकरात लवकर पूर्णत्वास येते आणि जो रक्ताचा जो काही तुटवडा भासतोय ज्याप्रमाणे रक्त कलेक्शनसाठी रक्त घेण्यासाठी जे कर्मचारी उपलब्ध होत नाहीयेत ते लवकरात लवकर त्यांनी द्यावे ही विनंती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.